याचा आशीर्वाद. नारदा सांग रे, या शिखरावर तू आलास, या कैलास पर्वती आलास, सहज की मुद्दाम? म्हणावा तर सहजच आणि म्हणावा तर मुद्दामही. काय सांगतोस नारदा? होय. परंतु सांग रे, तू या कैलासी आलास कुठून? मी आलोय तो मृत्यू लोकातून. काय म्हणतोयस? तू आलायस तो मृत्यू लोकातून? होय. मग सांग रे नारदा, या शिवशंभू महादेवाचे भक्त सुखाने नांदतायत ना? तेव्हा तू म्हणतोयस शिखरावर बसून म्हणतोयस काय? तिथले सारे भक्त सुखाने आणि आनंदाने नाचताय, परंतु ते असत्य आहे. काय सांगतोयस नारदा? या शिवशंभू महादेवाचे भक्त रडतायत. होय. खरं सांगायचं झालं तर तुझा निस्सीम भक्त राजकुमार सूर्यसूत त्याचे त्या मायासुराने त्याला घबराट घेतली. काय देशही केलाय त्याला. या शिवशंभू महादेवाचा भक्त राजा सूर्यसुतांचे हाल होय. नारदा हे सहन होत नाहीये. काय सांगतोयस नारदा? होय. याच्यावर माझा विश्वास देखील